नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. कारवार देऊळमक्की ग्रामाच्या देवती देवीचो 14वो जन्मोत्सव संपन्न. कारवार तालुक्याच्या देऊळमक्की ग्रामाच्या श्री देवती देवीचो 14वो जन्मोत्सव मंगळवार 5 मार्च 2024 दिसा भक्तिभावान आणि विधिविधानान जालो. सकाळच्यान श्रीचे विविध धार्मिक कार्यक्रमांत दनपारा श्रीची पूजा, नंतर स्थानिक आनंदू गोपाळकृष्ण नाईक हेमगेल वतीन अन्न संतर्पण कार्यक्रम जालो. रात्री महापूजा झाल्यानंतर मनोरंजनाच्या कार्यक्रमात महादेव नाट्य मंडळी वतीन प्रदीप कोठारकर किन्नर हेम बरयले मंगळसूत्र हे पवित्र घडयता सगळे विचित्र या कोकणी नाटकाचो प्रयोग सादर करून रसिकाले मन जिंकले असे देऊळमक्कीचे समाजसेवक श्री प्रज्वल शेठ हेमी प्रसार माध्यमाक कळयला. प्रेम करता पवित्रा, प्लीज ना म्हण नाका, मागे जीवन बर्बाद जातले. प्रेम म्हळ्यार दोन आत्म्याची मिलन उरता, जबरदस्ती न्ही विक्रम. तू ऑन साइड लवकर गोष्ट रे मागे विचाराचा. पवित्रा, जर तू मागे जायना तर हा कोणालाच जाऊक दिना. मिस्टर विक्रम, मागे जायना शिकले पूर्ण आमको जाऊ शकते असा किती अनिष्कट परे म्हणजे साप खाली कर. देवेंद्र, तू एक देवेंद्र. वशिष्ठ गुरुकुल नर्सरी सदाशिवगड कारवार ऍडमिशन सुरू असा. आमगेल नर्सरीत 2.5 ते 3 वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी नर्सरी, LKG आणि UKG या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश सुरू असा. आमगेल नर्सरीत स्वतंत्र दिस, प्रजासत्ताक दिस, गोकुळाष्टमी, क्रिसमस, गुरुपौर्णिमा, दसरा उत्सव, दीपावली, संक्रांती, होळी यासारखे सगळे दिवस साजरे करतात. प्रार्थना, गाणी, खेळ, नाच, व्यायाम, वर्णमाला अक्षर अशा प्रतिभा कौशल्याचे ज्ञान विद्यार्थ्यांक दितात. गेल्या 4 वर्षांच्यान अमूल्य अशी सेवा दिल्या वशिष्ठ गुरुकुल नर्सरीत नर्सरीच्या विद्यार्थ्यांशिवाय LKG आणि UKG सारख्या विद्यार्थ्यांक सुद्धा ऍडमिशन दितात. आजच भेट द्या आणि ऍडमिशन करा. वशिष्ठ गुरुकुल नर्सरी, महामाया रस्तो, मिलाग्री सोसायटी लागी, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9986 20486 आणि 9880 368186. माकड तापापासून मृत झालेल्या कुटुंबाक मुख्यमंत्र्यान परिहाराचो दिलो भरवसो. शिरसी कारवार जिल्ह्याच्या काही तालुक्यात आणि इतर प्रदेशात माकड तापान मृत झालेल्या कुटुंबाक अरण्य खात्या वतीन परिहार दिवच्या उद्देशान खास चर्चा करून परिहार दिवची व्यवस्था करतले असे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या यांनी सांगले. तेमी बुधवारा शिरसी भेटी वेळार प्रसार माध्यमाकडे उलयताले. माकड तापान कोणीच जीव गमवू जायना. ही समस्या गंभीरपणान हाताळू जाय. रोग निवारणा परिहाराचे कार्य बी जावची गरज असा म्हण माकड तापाचेर औषध सोदून काडची खूप गरज असा म्हण अरण्य खात्यान जात तितले बेगी माकड तापान मृत झालेल्या व्यक्तीली वर्दी हाण तेमगेलो मेडिकल खर्च दिवची व्यवस्था करू जाय. खाजगी संस्थेन दिवचो FSL वर्दी सरकार मानचो ना. पोलीस खात्यान दिल्ली वर्दी अधिकृत धरून चौकशी करतले असे तेमी या वेळार सांगले. राज्यात पिवच उदकाक जास्त आदेता दिवचे दृष्टीन जिल्हाधिकाऱ्याल्या खात्यात 854 कोटी आर्थिक निधी मंजूर केला. पिवच्या उदकासाठी सहायवाणी सुरू केला. प्रत्येक मंत्री आणि आमदाराच्या अध्यक्षतेत जिल्हा आणि तालुका स्तरावर टास्क फोर्साची सभा घेऊन सूचना देऊक सांगला. प्रत्येक हप्त्यात PDO आणि विलेज अकाउंटंट हेमगेली सभा घेऊन योग्य ती पिवच उदकाची व्यवस्था करूक सांगला.
या कामात कोणी निर्लक्ष केल्यार त्या जिल्हाधिकारीचेर कठीण क्रम घेतले अशी ताकीद मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या यांनी दिला असे कळला। समुद्रात अतिवाऱ्याच्या वेगान बोट बुडता बुडता दुसरे बोटीन वाचयली, बोट आणि 17 खलाशी सुरक्षित। कारवार जिल्ह्याच्या अरबी समुद्रात आणि किनारपट्टीत खूप प्रमाणात वाऱ्याचा वेग वाढील असून मुदगा बंदराच्या मच्छीमारीसाठी समुद्रात गेलेली बोट समुद्रात या वाऱ्याच्या तडाख्यात सापडणं, बोटीत तांत्रिक दोष जाऊन ही मच्छीमारी बोट बुडची परिस्थितीत असताना दुसऱ्या बोटीन रक्षण करून बोट आणि 17 कामगारांक सुरक्षित तडीक हाडील घटना घडली। ओम नमः शिवाय या नावाची चंद्रू तांडील हेमगेल्या मालकीची ही बोट असून वाऱ्याच्या वेगान अगड समुद्रात बुडता बुडता दुसरी बोटी वाचयले आणि होड अनाहूत जावचो वाचयले अशें कळला। रोप करो रोप। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवारात पडती समाज प्रीमियर लीग 2024 चे सीझन 1 चो धूमधडाक्यात सुरुवात। कारवार बाड श्री चंद्रादेवी मैदानाचेर पडती समाज प्रीमियर लीग 2024 या क्रिकेट टुर्नामेंटाचे बुधवार 6 मार्चाक उद्घाटन झाले असून 6 मार्च ते 10 मार्च पर्यंत 5 दिवस हे जे सामने चलतले। या टुर्नामेंटाचे उद्घाटन कारवार अंकोला क्षेत्राचे माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी केले। या वेळार पडती समाजातल्या निवृत्त सैनिकाक आयोजका वतीन शाल आणि यादस्तीक देऊन सन्मान केलो। सामन्यात पहिले दिवसाक चंद्रादेवी टायगर्स बाड आणि अस्नोटी टायगर्स हेंचे भितर सामनो जावन चंद्रादेवी बाड हेमी 8 ओव्हरात 5 गडी बाद जावन 88 रन्नां काढली, तर त्याका प्रत्युत्तर म्हण अस्नोटी टायगर्स हेमी 5 ओव्हर 3 बॉलात 2 विकेट वचून 89 रन काढून विजयी झाले। नंतर राम बेताळ माजाळी विरुद्ध आमची सुपर किंग अमदळी चेंडिया हेमी खेळण राम बेताळ माजाळी विजयी झाले। अखेरेक मल्लिकार्जुन निराकार 11 कडवाड विरुद्ध ओम साई हळगेजूक खेळण ओम साई हळगेजूक विजयी झाले। सगळे खेळ रोमांचकारी जाऊन क्रिकेट प्रेमीले बरेच मनोरंजन झाले असे कळला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।